यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेने उमरखेड शहरालगतच्या एका हाय प्रोफाईल जुगार अड्ड्यावर धाड टाकत मोठी कारवाई केली आहे। या कारवाईत पोलिसांनी 8 लाख रुपयांच्या रोख रकमेसह एकूण 15 लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे। यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेने उमरखेड शहरालगत येत असलेल्या बेलखेड पांदन रस्त्यावरील शेतात सुरू असलेल्या एका हाय प्रोफाईल जुगार अड्ड्यावर धाड टाकून मोठी कारवाई केली आहे। ही कारवाई यवतमाळ स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीनं पार पाडण्यात आली। या कारवाईत पोलिसांनी सुमारे 8,40,000 रुपये रोख रकमेसह मुद्देमाल जप्त केला असून यात 10 मोबाईल, 10 मोटारसायकल असा एकूण 15 लाखांच्या वर मुद्देमाल जप्त करून 16 जुगाऱ्यांना बेड्या ठोकल्या आहेत। या धडक कारवाईमुळे उमरखेडमधील अवैध धंदे चालकांचे धाबे दणाणले आहेत। प्रतिनिधी ताहेर मिर्झा, NTV न्यूज मराठी, उमरखेड, यवतमाळ।